विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। तुमच्या सगळ्यांच्या मनात सध्या हाच प्रश्न सुरू आहे की बोर्ड एग्जाम होईल नाही होणार, कधी होणार, कशी होणार आहे। ओके, त्याच विषयी बोलायचं आहे मला पण मी सध्या काय करतोय बघा, सध्या जी मुलं अभ्यास करतायत, जी मॉक टेस्ट देतायत मुलं, त्यांच्या समोर एक प्रश्न निर्माण झालाय मॅक्सिमम मुलांसमोर, त्याचं मी आज डिस्कशन करणार आहे। कोणता प्रश्न आहे? आता आपल्यापैकी एक सांगू का, माझा एक अंदाज आहे, माझं एक कन्क्लूजन आहे की ऑलमोस्ट ना 20% मुलं सध्या अभ्यास करतायत आणि ती मॉक टेस्ट देत आहेत। 20 to 30%। बाकीची मुलं निवांत आहेत, तणावात आहेत, बोर्ड होईल का नाही, सीईटी केव्हा होणार, याच प्रश्नाचा विचार करत बसलायत। पण 20 ते 30% मुलं टेस्ट देत आहेत। ओके, त्यांच्यासमोर एकच प्रश्न आहे की स्कोर होत नाही, काय करू? टेन्शन आलंय। ग्रुप टेस्ट घेतली, मॉक टेस्ट पर टॉपिक घेतले, तर स्कोर मनासारखं होतच नाहीये। ओके, एक महत्वाचा प्रश्न, जेव्हा मी अभ्यास करतो, जेव्हा मी एखादा युट्यूबवरचा व्हिडिओ बघतोय, ठीक आहे, क्रॅश कोर्सचा व्हिडिओ बघतोय, तेव्हा समजतं, मला सगळं समजतं। पण जेव्हा एक्झाम देतो ना मी, तेव्हा मला प्रश्नच आठवत नाही आहे, तो प्रश्नाचा अनालिसिस परफेक्ट होत नाही आहे, तो कुठला टाईप कोणता आहे तेच आठवत नाही आहे। मग मी काय करू? टेन्शन आलंय। अशा सगळ्याच मुलांना मला सांगायचं आहे काय बघा, एक लक्षात घ्या की तुम्ही हा जो आहे ना शब्द स्कोर, तुम्ही स्वतःशी पहिली गोष्ट कम्पेअर करायचं। कुठलीही बॅच घ्या, कुठलाही ग्रुप घ्या, लक्षात घ्या की टॉपर तिथं 10% मुलं असतातच। ओके, म्हणजे टेस्ट देणाऱ्यापैकी 10% टॉपर असतात, त्यांना आउट ऑफ मार्क पडतात किंवा 100 पैकी अबाउट 90 तर मिळतातच मार्क म्हणूया आपण, त्यांच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करा, स्वतःचं बघा। ठीक आहे, मेन पॉईंट काय की आपला स्कोर का होत नाहीये, आपला अभ्यास परफेक्ट नाहीये, हे मेन रिझन आहे पहिल्यांदा, हे तुम्ही पहिल्यांदा लक्षात घ्या। जर आपण एखाद्या टेस्टची प्रॉपर तयारी करून गेलो तर मार्क कमी का पडतायत? मग पडणं शक्यच नाहीये। तर मला तुम्हाला सजेस्ट काय करायचं आहे की कुठलीही टेस्ट अशी लाईटली देऊ नका, पहिला बघा की अभ्यास झालाय का। ओके, समजा आता एक लक्षात घ्या, समजा हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन आणि अरिनवर टेस्ट आहे। ओके, मग हे टेस्ट देताना मी तुम्हाला सांगू का, तुम्ही टेक्स्टबुकचं रिडिंग केलं पाहिजे, परफेक्ट टेक्स्टबुक रिडिंग परफेक्ट केलं पाहिजे। ओके, मी तुम्हाला सजेस्ट करेन बरं का बाळांनो, जर तुम्हाला म्हणजे बघा, जर तुम्हाला हे जर बुक मिळालं जुन्या सिलेबस मधल्या, लक्षात घ्या, तर त्याच्यात ना हॅलोजन डेरिव्हेटिव्ह परफेक्ट दिलेलं आहे, त्याचं पण वाचन करा। ओके, बर, हे वाचन केलं, रिॲक्शन्स बघितल्या, बास होईल का? नाही, तुम्ही PYQs बघा। तुम्ही जर हॅलोजन डेरिव्हेटिव्हच्या PYQs बघितल्या ना, तर टोटल तुम्हाला सीईटी स्कोअर बुस्टर मध्ये 80 क्वेश्चन्स आहेत, PYQs फक्त। चला ठीक आहे, 100 कन्सिडर करू, पण त्यातले 15 ते 20 प्रश्न हे नॉमेनक्लेचर वरती आहेत, IUPAC नॉमेनक्लेचर वरती आहे। ओके, स्ट्रक्चरल फॉर्म्युला, आयसोमर्स वरती क्वेश्चन्स आहेत, म्हणजे एकदम इझी। म्हणजे समजा 80 पैकी 20 क्वेश्चन म्हणजे 25% क्वेश्चन तर नॉमेनक्लेचरवर। म्हणजे मला म्हणायचं आहे काय बघा, की मला टेस्ट द्यायच्या हॅलोजन डेरिव्हेटिव्ह वरती, मला ना त्या PYQचं अनालिसिस करायला जमलं पाहिजे की कोणत्या टाईपचे क्वेश्चन जास्त येत आहेत। कळलं का तुम्हाला? कुठलीही मॉक टेस्ट देताना कुठलाही टॉपिक असेल, जे सब्जेक्ट असेल किंवा जेवढे धडे असतील म्हणूया आपण, त्याचा अनालिसिस करा। हॅलोजन डेरिव्हेटिव्ह मध्ये रिॲक्शन्स आहेत ना, पण एवढं विचारलं जात नाही त्याच्यावरती प्रश्न। मग आणखीन कुठले प्रश्न? मग ऑप्टिकल ऍक्टिव्हिटीवरती जास्त प्रश्न आहेत। ओके, तुम्हाला माहिती आहे कार्बन आणि हॅलोजन हा जो बॉन्ड असतो, मग तो स्ट्रॉंग कशात असतो, वीक कशात असतो, रिॲक्टिव्हिटी ऑर्डर याच्यावरती प्रश्न आहेत। आपण घाबरतो कशाला? रिॲक्शनला। आता तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का? म्हणजे तुम्हाला कुठल्याही टेस्ट देताना अगोदर त्याची प्रॉपर तयारी पाहिजेच। ओके, म्हणजे तुम्ही PYQचं अनालिसिस करणारच आहे, PYQ सगळं सॉल्व्ह करणार आहे, तिथे कॉन्फिडन्स आपोआप वाढतो। ओके, टार्गेट पब्लिकेशन सारखं बुक बेस्ट आहे। तुम्हाला थोडेसे हायर लेवलचे पाहिजे असतील, त्यातलं कॉम्पिटिटिव्ह थिंकिंग आहे, आय थिंक क्रिटिकल थिंकिंग पण आहे, केलंच पाहिजे। ओके, बर, आता मी हॅलोजन डेरिव्हेटिव्हचं पुस्तक वाचलं, PYQ सगळ्या बघितल्या, लगेच द्यायची का टेस्ट? नाही, थोडासा ब्रेक घेऊन ना पुन्हा हे सगळं रिवाइज केलं पाहिजे। विदाउट रिव्हिजन आपण टेस्ट देतोय ना, मग त्यामुळे तो स्कोर होत नाहीये, रिवाइज केलं पाहिजे। हे सगळं झाल्यानंतर मग टेस्ट द्या, स्कोर इम्प्रूव्ह होणार, स्कोर 100% इम्प्रूव्ह होणार। आपण एक काम करूया, आपण फ्रायडेला हॅलोजन डेरिव्हेटिव्हची टेस्ट ठेवूया, आपण करा तयारी। ओके, आणि यश, कार्तिक, प्रथमेश या तिघांना मी रिक्वेस्ट करेन की शुक्रवारी टाइम टेबल वाटलं त्यांचं जे दिलं असेल ते थोडंसं मी चेंज करावं लागेल कदाचित, पण हॅलोजन डेरिव्हेटिव्हची टेस्ट ठेवूया आपण सगळ्यांसाठी।
सांगू का मॅडम PYQच मेनली 80 आहेत फक्त. ओके, त्यातले समजा मी आता टेस्ट घ्यायचीच म्हणली तर मी 20-30 प्रश्नांची घेणार आहे, लक्षात घ्या. आणि ते तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क पडलेच पाहिजे. आणि मी दिल्याप्रमाणे अभ्यास करा, पडणार ना पैकीच्या पैकी मार्क. आलं का लक्षात? ओके, मग आता मॉक टेस्टला घाबरू नका. आणि तुम्ही एकटे नाही आहे, 10% टॉपर सगळे 90% मुलांचा स्कोअर ॲव्हरेजच आहे. ओके, आता होतं काय बघा, दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे झालं केमिस्ट्रीच्या रिॲक्शनचा ऑर्गॅनिकचा पार्ट म्हणूया आपण. फिजिक्समध्ये आणि केमिस्ट्रीमध्ये न्यूमेरिकल्स असतात. बाळांनो मी तुम्हाला क्लिअरली सांगू का, एवढे सोपे प्रॉब्लेम नसतातच फिजिक्सचे तरी. ओके, म्हणजे एक 5% क्वेश्चन्स खूप टफ असतात खरोखर. बाकीचे सोपे जरी असले ना तरी मुलांना फॉर्म्युले आठवत नाही आहेत. तर माझं तुम्हाला म्हणणं काय बघा, की तुम्ही प्रॉपर रिव्हिजन करा. ओके, दिवसातले 2 ते 3 तास वेळ हे रिव्हिजनला द्या, लक्षात घ्या. ओके, आणि मग तुमचा स्कोअर हळूहळू इम्प्रूव्ह झालेला तुम्हाला दिसेल. ओके, आता ठीक आहे, स्कोअर नाही इम्प्रूव्ह झाला, बरोबर आहे. आता माझ्याकडे काही मुलं आहेत बरं का, लक्षात घ्या. एक आहे, त्याचा परवाच्या ग्रुप टेस्टमध्ये तो नाराज होता का 93 स्कोअर आला म्हणून. ओके, गेल्या टेस्टमध्ये त्याला त्याच्यापेक्षा जास्त होते 100 पैकी. तर अशा मुलांना मी काय सांगेन की तसं नाराज नाही व्हायचं, लक्षात घ्या. आपल्या चुका कुठं होत आहेत ह्या शोधायच्या. सिली मिस्टेक असतात त्या, ड्यू टू फटीग म्हणजे थकवा आल्यामुळे आलेल्या पण काही मिस्टेक असतात, लक्षात घ्या बरं का बाळांनो. मग इथं ह्या पण गोष्टी आहेत. म्हणजे काय सांगतो मी तुम्हाला, हे अनालिसिस. ठीक आहे, परवा मी दिनेश सर नाही फिजिक्स ज्ञान मुकेश नाईक सरांच्या चॅनलवर एक इंटरव्ह्यू बघितला. आय थिंक टॉपरचा आहे तो, 99.9% COP CS चा स्टुडंट आहे तो. ओके, आता नाव मला आठवत नाही आहे, पण त्यानं काय सांगितलं, अनालिसिस व्हायला पाहिजे, अनालिसिस व्हायला पाहिजे. मी बऱ्याचशा टॉपरच्या इंटरव्ह्यूमध्ये तेच बघितलंय की तुम्ही नुसते भरमसाठ टेस्ट देऊ नका, त्या टेस्टचं अनालिसिस करा. हां, तुम्हाला ठीक आहे 100 पैकी 40च मार्क पडलेत. ओके, 60 मार्क गेलेत ना, मग तुमचं काम वाढलंय. तुम्हाला ते प्रॉपर प्रश्न सोडवायचे. हां, का चुकलो आपण, का नाही आठवलं, मग ते रिवाईज करायचं, लक्षात घ्या. आणि मग तो मॉक टेस्टचा स्कोअर इम्प्रूव्ह होईल. ओके, आता आपण जरा बोर्ड एक्झामबद्दल बोलूया. आपण बोर्ड एक्झामकडे बोलूया म्हणूया आपण. ठीक आहे, एक लक्षात घ्या, नॅशनल लेवलला सुद्धा मीटिंग चालले, तिथं अजून डिस्कशन झालंय, डिसिजन आलेलं नाही आहे. आपल्या मंडळाच्या काही बातम्याच येत नाही आहेत की ते काय म्हणजे त्यांचं काय चाललंय हे काय समजतच नाही आहे. ओके, आपण काय करूया, लक्षात घ्या, वेट अँड वॉच, वाट बघूया. डिसिजन त्यांच्याकडून येणार आहे, विद्यार्थ्यांच्या हिताचाच निर्णय घेतील. ॲक्च्युली काय माहिती आहे का, की तुम्हाला माहिती असेल की ॲक्च्युली क्वेश्चन पेपर सेंटरपर्यंत पोहोचलेले असतील कदाचित, त्यांचे उत्तरपत्रिका त्या पण सेंटरपर्यंत गेल्या असतील, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात डिस्ट्रीब्युशन झालंय आय थिंक बरं का. मग मेन पॉईंट काय की एक्झाम घ्यायचं डिसाईड झालं की लगेच ते एक्झाम घेऊ शकतात. ओके, पण मला सांगा ना, परिस्थिती आहे का? परिस्थिती नाही आहे. गेल्या वर्षी 10वीचा शेवटचा भूगोलाचा पेपर घेता आला नाही. ओके, त्यावेळेस 1 ते 2 केसेस होते अख्ख्या भारतात, तरी ती भीती होती. आता लाखो केसेस आहेत. अरे दिवसाला 3 ते 4 लाख केसेस सापडत आहेत. ओके, आमच्या साताऱ्यात 2-2, 3-3 हजारचा आकडा आहे. ओके, आणि हे सापडलेले पेशंट आहेत, जे पॉझिटिव्ह आहेत फिरतात असेच ते तर किती हजारो आहेत आपण सांगू शकत नाही. मग अशा अवस्थेत बोर्डची एक्झाम या महिन्यात पॉसिबल नाही आहे. ओके, जूनमध्ये नाही आहे पॉसिबल. जुलैच्या एंडमध्ये जर बोर्डची एक्झाम घ्यायची म्हणलं आपण तर 1 जुलै ऑगस्ट गेला पुन्हा बोर्ड, पुन्हा सप्टेंबरमध्ये प्रॅक्टिकलचा वेळ गेला, लक्षात घ्या. CET केव्हा घ्यायची? बोर्ड झालं लगेच 10 दिवसात CET नाही, असं नाही चालणार, लक्षात घ्या. CETला निदान एक 15 ते 20 दिवसाचा तर गॅप पाहिजे. मग ऑक्टोबर-नोव्हेंबरकडे CET केल्यावर इंजिनिअरिंग कॉलेज केव्हा सुरू करायचे? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की इंजिनिअरिंग कॉलेजेस आपल्या महाराष्ट्रात भरमसाठ आहेत. ओके, ती एक लॉबीच आहे, लक्षात घ्या. ओके, तुमच्या लक्षात मी काय सांगतोय ते की प्रत्येक इंजिनिअरिंग कॉलेज कुठल्या ना कुठल्या तर राजकीय नेत्याचंच आहे, लक्षात घ्या. त्यांना लवकरात लवकर ॲडमिशन्स हवेच आहे. जर ॲडमिशन झालेच नाहीत फर्स्ट इयरचे तर शिक्षकांना पेमेंट तर कुठून द्यायचं, स्टाफला पेमेंट द्यायचं कुठून, सगळा मोठा प्रश्न आहे. आणि अशा वेळेस मी तुम्हाला सांगतो की आपलं गव्हर्नमेंट पण ठीक आहे, एक्झाम जास्त वेळ लांबवणं शक्य नाही आहे. त्यामुळे बोर्डची एक्झाम माझ्या मते तरी कॅन्सल व्हायला पाहिजे. क्लिअरली माझं मत एवढ्यासाठीच आहे की फर्दर ॲडमिशन्स पटपट व्हायला पाहिजेत. CETच्या बेसिसवर बऱ्यापैकी ॲडमिशन सगळीकडेच होत आहेत. ओके, सगळीकडेच होत आहेत. आणि CET एक्झाम मी तुम्हाला सांगितलं ना, एका दिवशी सगळी मुलं प्रेझेंट नसतात. गेल्या वर्षी 15 का किती शिफ्ट झाल्या होत्या, 15 दिवस चाललं होतं, 30 शिफ्ट झाल्या होत्या. फिजिक्स केमिस्ट्री 30 पेपर होते ऑलमोस्ट सगळे मिळून. मग यावेळेस पण आणखीन शिफ्ट वाढवून प्रत्येक शिफ्टला विद्यार्थी संख्या कमी घेऊन सेफ, अगदी कोरोनाचे सगळे निर्बंध जे असतात ना ते SOPs त्याचं पालन करून CET होऊ शकते.
CET होऊ शकते हे लक्षात घ्या. त्यामुळे माझं कसं म्हणणं आहे की तुम्ही या गोष्टीचा विचार करू नका. तुम्ही तुमच्या अभ्यासावर फोकस घ्या. तुम्ही तुमच्या अभ्यासावर फोकस ठेवा. ओके, बिलकुल तुम्ही इकडचा काय विचार करू नका. ओके, आता मेन पॉईंट काय आहे की हॅलोजन डेरिव्हेटिव्हची टेस्ट तर आपण शुक्रवारी डिसाईड केलेलीच आहे, घ्यायचीच आहे आपल्याला शुक्रवारी. मग आज काय करूया आपण, मी तुम्हाला सांगतो की कसं आहे बघा की मॅथ्सचे टॉपिक आहेत. ओके, मी तुमच्याबरोबर ना यश दादाचं एक आहे म्हणजे शेड्यूल आहे ते तुमच्या समोर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, लक्षात घ्या. त्याप्रमाणे तुम्ही त्या टेस्ट द्या. ओके, म्हणजे समजून घेण्याचा प्रयत्न करा की यश त्याच्या अभ्यासातून वेळ काढून एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी प्रोव्हाइड करतोय, त्याचे आभार मानले पाहिजेत. लास्ट इयरच्या मुलं पण सांगू का 4,000 ते 4,500 मुलं त्याला जॉईन होते बरं का. ओके, आणि त्यातले मोस्ट ऑफ द मुलांचा रिझल्ट खूप चांगला आहे. ओके, आणि बऱ्याचशा कॉमेंट्स बघतो मी, बरीचशी मुलं यशचं पण आभार नक्कीच मानतात. मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, मिळते आपल्याला फ्रीमध्ये तर तुम्ही, आणि हो सगळे मुलं विचारतात की टेस्ट कुठं असते, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असते, लक्षात घ्या. त्यावर क्लिक करा, तुमची एनरोलमेंट करा आणि टेस्ट द्या. ओके, दिवसभरचे वेगवेगळे स्लॉट असतात. ओके, म्हणजे यश आहे, कार्तिक आहे, प्रथमेश आहे, जेव्हा ज्यांच्या टेस्ट आहे त्यांच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोयच. आणि आता मी तुम्हाला काय सांगितलं की सकाळी लगेच चला देऊया एक टेस्ट, काय तयारी बिलकुल नाही. तयारी काहीच नाही आणि टेस्ट द्यायची असं बिलकुल करू नका. प्रॉपर तयारी करा आणि मगच टेस्ट द्या आणि मग तुम्ही अनालिसिस सुद्धा करा. ठीक आहे, मग करा चांगली तयारी. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.